सो वेलकम बॅक. आता आम्ही मालवणी जत्रेला जात आहोत. पुढचं इंट्रोडक्शन पप्पा देणार आहेत. इथून पप्पा टेक ओव्हर करणार. बाय. पुढची एक दिन हम लोग भी फेमस होंगे. आता आम्ही मध्ये स्टॉप घेतला आहे. ती लोक चेअर्स बघायला गेल्यात आणि आम्ही तेच गाडीत टाइमपास करतोय. ती फुल ड्रायव्हरची फील घेते दीदी. तिला इकडे गाडी पुढे मागे करायला बसवलंय. तिला पार्ट टाइम ड्रायव्हर आहे ती. तिकडे ती लोक चेअर्स घ्यायला गेलेत आम्हाला गाडीत बसवून. दिसतात तिथे गाडी कशी चालवते मांडी घालून. बघा आम्ही किती रिस्क घेतो बघा. नमस्कार. आता आम्ही चाललो आहोत मालवणी जत्रेक काळा चौकी. विषय वेगळा पण जिव्हाळ्याचा. अगदी कोकणातल्या माणसांका मुंबईत सुद्धा ह्या मालवणी जत्रेचो आनंद घेऊक मिळवतो. म्हणून आम्ही आता सगळी काळा चौकी अबुदयनगरला मालवणी जत्रा भरली ती बघूक चाललो आणि तुमका पण आम्ही दाखवतो आता काय काय जत्रेचा काय काय मालवणहून इकडे इलेला आपल्या मुंबईत त्या सगळा बघूक तुमका मिळणार आमच्याबरोबर. आणि आम्ही आता चाललो आहोत बघा दादरवरना काळा चौकीत. तर बाय आता आम्ही तुमका सगळा पुढे मालवणी जत्रेत काय काय मजा असता ती तुमका आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका बघूक मिळतली. कोकणी फॅमिली म्हणून आमचं चॅनल आहे त्याला लाईक आणि सबस्क्राईब करू विसरू नका. आणि मालवणी जत्रेत काय काय मजा येतात ती तुम्ही आता बघा. आता मालवणी जत्रे काळा चौकीत पोचला आहोत. या गेटा आता आम्ही मालवणी जत्रा काय काय मालवणी वस्तू आहेत. मालवणी डबलबारी, मालवणी दशावतार, मालवणी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बघायसाठी आम्ही आता चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो आता. बास्केट तेच करते.
विसरले सांगायला. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला तुम्ही पण विसरू नका. बाय बाय. सी यू इन आवर नेक्स्ट व्लॉग.